Welcome back students. Nowadays we are learning active voice and passive voice, and we have to also learn how to convert active voice into passive voice when there is given a yes no type question or WH question. If there is given yes no type question, that is also called verbal question. So how to convert active voice into the passive voice? After that we have to see if simple present tense is given in the negative sentence, that time how to convert active voice in the passive voice. How to convert active voice into the passive voice if there is given WH question of the simple present tense. All these things we have to discuss now. So let's begin to the today's lecture. We learnt subject, after that he1 or he5, after that object. जर असं स्ट्रक्चर दिलेलं असेल तर हे स्ट्रक्चर जे आहे ते सिम्पल प्रेझेंट टेन्सचं स्ट्रक्चर आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्सचं जे स्ट्रक्चर असतं यालाच आपण ॲक्टिव वॉइस असं म्हणत असतो. सब्जेक्ट आहे क्रियापदाचं पहिलं रूप किंवा क्रियापदाचं पाचवं रूप, त्यालाच आपण काय म्हणतो he5. म्हणजेच क्रियापदाच्या मूळ रूपाला ज्यावेळेस यस किंवा एस प्रत्यय लावलेला असतो त्यावेळेस त्याला आपण he5 म्हणतो. त्यानंतर ऑब्जेक्ट, असं जर स्ट्रक्चर दिलेलं असेल तर आपल्याला त्याचा पॅसिव वॉइस कसा करायचा आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहितलेलं आहे. जसं की हे ऑब्जेक्ट जे ते सुरुवातीला येईल, त्यानंतर प्रेझेंटचे टू बीचे फॉर्म्स आपल्याला फाइंड आउट करणं गरजेचं आहे. टू बीचे फॉर्म्स जे आहेत ते आहेत इज, एम आणि आर. इकडे जर आय असेल तर एम यूज करा, सिंग्युलर सब्जेक्ट असेल इज यूज करा, प्लुरल सब्जेक्ट असेल तर आर यूज करा. त्यानंतर he3 घ्या, त्यानंतर बाय, आणि हा जो सब्जेक्ट आहे तो इकडे येईल. पण हा जर प्रोनाऊन असेल, हा प्रोनाऊन असेल तर त्याची द्वितीया करायची, म्हणून इथं मी 2 लिहितो. आपल्याला द्वितीयामध्ये त्याला कन्वर्ट करावा लागेल. जर या ठिकाणी जो येणारा सब्जेक्ट आहे, म्हणजे इतरचा सब्जेक्ट जर प्रोनाऊन आहे तो इकडे येताना द्वितीयामध्ये कन्वर्ट होईल. म्हणजेच काय, आय असेल मीमध्ये कन्वर्ट होईल, वी असेल इकडे बाय नंतर असमध्ये कन्वर्ट होईल, यू ॲज इट इज राहील, ही असेल हिममध्ये कन्वर्ट होईल, सी हरमध्ये कन्वर्ट होईल, इट ॲज इट इज राहील, दे असेल देममध्ये कन्वर्ट होईल, बाकी कोणतंही नाव नसेल तर ते ॲज इट इज राहणार आहे. चला तर आपण काही सेंटेन्सेस पाहूया आणि त्यानंतर यस नो टाईप क्वेश्चनचा पॅसिव वॉइस कसा करायचा याच्यावर डिस्कस करूया. जो सिंपल प्रेझेंट टेन्स आहे त्यालाच आपण ॲक्टिव वॉइस म्हणत असतो. चला तर एक्झाम्पल्स पाहूया. शी राईट्स बुक्स ऑन डिफरंट टॉपिक्स. शी राईट्स बुक्स ऑन डिफरंट टॉपिक्स. आता हे जर सेंटेन्स पाहितलं, हा सब्जेक्ट आहे, हा he5 आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं क्रियापदाला यस किंवा एस प्रत्यय असेल तर त्याला आपण he5 म्हणू शकतो. त्यानंतर हे आहे ऑब्जेक्ट. आता ऑब्जेक्ट नंतर प्रीपोजिशन आलेलं आहे ऑन. असं प्रीपोजिशन जर आलेलं असेल तर असा वाक्याचा जो भाग आहे त्या प्रीपोजिशनच्या पुढचा तो ॲज इट इज ठेवायचा. आता एक कॉन्सेप्ट आपण क्लिअर करूया. जर असं प्रीपोजिशन आलेलं असेल तर आज जे आपण कॉन्सेप्ट पाहणार आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आपल्याला सब्जेक्ट समजलाय, वर्ब समजलाय, ऑब्जेक्ट बी आहे. आता ह्या राहिलेल्या भागाचं काय करायचं? जर ऑन, इन, बिटवीन, अमंग, सिन्स, विथ, विदाऊट अशा पद्धतीनं जर प्रीपोजिशन आलेला असेल ना, तो वाक्याचा भाग जो आहे तो तसाच ठेवायचा. त्या पार्टचा जेथे प्रीपोजिशन आहे तिथून पुढचा पार्ट जो आहे वाक्याचा तो जशास तसा सेपरेट करायचा, त्याला रिमेनिंग ठेवूया आपण. आता या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे बुक्स. आपल्याला काय माहीत आहे की सुरुवातीला ऑब्जेक्ट घ्यायचं, तर आपण ऑब्जेक्ट घेऊया बुक्स. आता ऑब्जेक्ट घेतल्यानंतर बुक्स अनेक आहेत, अनेक वजनी असल्यास काय घ्या म्हटलं आहे, आर. त्यानंतर he3, राईटचं थर्ड फॉर्म काय, रिटर्न. बुक्स आर रिटर्न. आता या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत तुम्हाला. वाक्यातील असा रिमेनिंग पार्ट आहे, एकतर he3 नंतर लिहा किंवा बाय घ्या, बाय नंतर इकडला जो सब्जेक्ट आहे तो पुढे आल्यानंतर तो सब्जेक्ट लिहा, राहिलेला भाग त्यानंतर लिहा. दोन्ही पद्धतीनं सेंटेन्स तुम्ही बनवलं तरी ते करेक्ट असतं. आपण दोन्ही पद्धतीने हे सेंटेन्स रिमेनिंग पार्टला यूज करूया. सेंटेन्समध्ये बुक्स आर रिटन ऑन डिफरंट टॉपिक्स, त्यानंतर घेऊया बाय, त्यानंतर सी प्रोनाऊन आहे त्याची द्वितीया काय होईल, हर.
ती वेगवेगळ्या टॉपिक्सवर पुस्तके लिहिती. इथं बाय हर तिच्याकडून वेगवेगळ्या टॉपिक्सवर पुस्तके लिहिली जातात अशा पद्धतीनं एक सेंटेन्स होईल. मग आणखी एक आपल्याला सेंटेन्स ज्यावेळेस असा रिमेनिंग पार्ट आहे दोन पद्धतीनं. आता या ठिकाणी आपण हा रिमेनिंग पार्ट आहे ना व्ही थ्री नंतर क्रियापदाच्या तिसऱ्या रूपानंतर यूज केलेला आहे, पण आपण लास्टलाही तो यूज करू शकतो. जसं की बुक्स आर रिटन बाय, त्यानंतर सब्जेक्ट द्वितीयामध्ये येईल इथं कारण प्रोनाऊन असेल तर द्वितीया करायची. बुक्स आर रिटन बाय हर राहिलेला भाग शेवटी लिहू शकतो. ऑन डिफरंट टॉपिक्स. आता तुम्हाला ह्या दोन्हीपैकी जी पद्धत चांगली वाटते ती तुम्ही यूज करू शकताय. या पद्धतीनं सेंटेन्स लिहिलं तरी चालतंय आणि या पद्धतीनं सेंटेन्स लिहिलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम. ओके, चला आणखी काय सेंटेन्स डिस्कस करूया. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. ॲक्टिवाईजमध्ये जे ऑब्जेक्ट आहे ते सुरुवातीला येईल, त्यानंतर टू बीचे फॉर्म्स प्रेझेंट टेन्स आहेत ॲमेझार, त्यानंतर व्ही थ्री यूज करायचं आहे, त्यानंतर बाय, आणि हा जो सब्जेक्ट आहे तो इकडं द्वितीयामध्ये कन्वर्ट होणार आहे. यस नो टाईप क्वेश्चन्स आणि डब्ल्यू एच क्वेश्चन्स असताना त्याचा पॅसिवाईज कसा करायचा याच्यावर डिस्कस करत असताना पहिली गोष्ट, अगोदर मी एक सिम्पल प्रेझेंट टेन्स तुम्हाला शिकवताना कॉन्सेप्ट सांगितली होती की सिम्पल प्रेझेंटमध्ये जर व्ही वन असेल तर त्यामधून डू बाजूला करता येतो आपल्याला आणि खाली व्ही वन राहतो आणि त्यापासून आपण क्वेश्चन किंवा निगेटिव्ह सेंटेन्स करू शकतो. जसं की आय राईट नोट्स. आता याचा आपल्याला येस नो टाईप क्वेश्चन करायचं आहे तर काय करायचं, व्ही वनमध्ये काय दडलेलं असतं म्हणलं आहे मी डू, पण व्ही वनमधून डू निघल्यानंतरही खाली व्ही वन शिल्लक राहतो. मग ह्या व्ही वनमधून डू घेतलं, राहिलेलं वाक्य जशास तसं लिहून काढलं. डू आय राईट नोट्स हा येस नो टाईप क्वेश्चन झाला. मी नोट्स लिहितो का. निगेटिव्ह करायचं आहे तर सब्जेक्ट राईट व्ही वन आहे, व्ही वनमधून डू घेता येतो, त्यानंतर नॉट आय डू नॉट राईट नोट्स हा सिम्पल प्रेझेंट आहे. हे येस नो टाईप क्वेश्चन, हे निगेटिव्ह सेंटेन्स. म्हणजे जेथेही व्ही वन असेल त्यामध्ये डू बाजूला घेता येतो आणि क्वेश्चन करता येतो आणि डू घेऊन आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सही बनवता येतं. जर वाक्यामध्ये व्ही फाईव्ह असेल तर व्ही फाईव्हमधून आपल्याला डज बाजूला घेता येतो आणि त्याच्यापासून क्वेश्चन तयार करता येतो, पण व्ही फाईव्हमधून डज बाजूला घेतल्यास खाली व्ही वन शिल्लक राहतो. आता व्ही फाईव्हमधून डज बाजूला निघलाय, खाली व्ही वन शिल्लक राहतो. एक्झाम्पल पाहूया. सी राईट्स नोट्स, ती नोट्स लिहिते. या ठिकाणी राईट्स हे व्ही फाईव्ह आहे, यामधून आपण काय करू शकतो, डज बाजूला घेऊ शकतो. पुन्हा वाक्य राहिल्याचे बाकीचं जे सेंटेन्स आहे ते लिहून घ्या. डज व्ही फाईव्हमधून बाजूला घेतला, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर काय सांगितलं मी तुम्हाला, व्ही फाईव्हमधून डज निघला की खाली व्ही वन राहतो, म्हणजे येस किंवा येस प्रत्यय लावायची गरज नाही आहे. डज सी राईट नोट्स, ती नोट्स लिहिते का, हा क्वेश्चन तयार होईल. आता निगेटिव्ह करायचं आहे सेंटेन्स, तर सब्जेक्ट व्ही फाईव्हमधून डज घेतला, त्याला नॉट यूज केलं कारण हेल्पिंग वर्ब असतं हे डू आणि डज. सी डज नॉट. आता व्ही फाईव्हमधून डज घेतलाय, खाली व्ही वन राहतो, मग काय राहील, राईट. सी डज नॉट राईट नोट्स, हे निगेटिव्ह सेंटेन्स तयार होईल. अशा पद्धतीनं व्ही वन आणि व्ही फाईव्हपासून येस नो टाईप क्वेश्चन्स आणि निगेटिव्ह सेंटेन्स बनत असतात सिम्पल प्रेझेंटच्या बाबतीमध्ये. आता या ठिकाणी अशा पद्धतीचे जर सेंटेन्स सिम्पल प्रेझेंट टेन्स येस नो टाईप क्वेश्चन किंवा निगेटिव्ह सेंटेन्स आलेलं असेल तर त्यावेळेस त्याचा पॅसिवाईज कसा करायचा याच्यावर आपण फोकस करतोय. अशा क्वेश्चनचा डायरेक्टली पॅसिवाईज करता येत नसेल तर याला अगोदर असर्टिव्ह सेंटेन्समध्ये कन्वर्ट करूया. म्हणजेच काय करायचं, सब्जेक्ट सुरुवातीला घ्यायचं, त्यानंतर वर्ब हे डज आहे ह्या राईटमध्ये टाकलं की काय बनेल, राईट्स बनेल कारण त्यामधूनच आपण ते बाजूला घेतलेले. सी राईट्स नोट्स, अशा पद्धतीनं पॉझिटिव्ह सेंटेन्स बनेल. डज सी राईट नोट्स, याचं पॉझिटिव्ह सेंटेन्स काय बनलं, सी राईट्स नोट्स. आता याचा पॅसिवाईज आपल्याला करता येतो तो अगोदर आपण करून घ्यायचा. नोट्स येतील सुरुवातीला, त्यानंतर आर राईटचं थर्ड फॉर्म,
रिटन, नोट्स आर रिटन बाय हर. आता या वाक्याचं जे पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे त्याच्यापासून नोट्स आर रिटन बाय हर हे काय झालं, पॉझिटिव्ह पॅसिव्हाईज तयार झाला, पॉझिटिव्ह वाक्याचा पॉझिटिव्ह पॅसिव्हाईज. आता आपण ह्या सेंटेन्समध्ये काय केलं आहे, ह्या राईट्समधून डज मागं घेतलं आहे आणि क्वेश्चन तयार केला आहे, म्हणजे हेल्पिंग वर्ब सुरुवातीला घेतलं आहे आणि क्वेश्चन तयार केला आहे. मग ह्या पॅसिव्हाईजमधील जे हेल्पिंग वर्ब आहे ते सुरुवातीला घेऊ आपण. क्वेश्चनचं पॉझिटिव्ह वाक्य करून घेतलं, पॉझिटिव्ह वाक्याचा पॅसिव्हाईज केला. आता आपल्याला एक गोष्ट कळली की ह्या पॉझिटिव्ह वाक्यातून डज मागे घेतला आहे त्यामुळं काय झालेलं आहे, हा क्वेश्चन तयार झालेला आहे. आणि हा जो क्वेश्चन तयार झालेला आहे याच्यामध्ये डज हे हेल्पिंग वर्ब आहे. मग पॉझिटिव्ह वाक्याचा अगोदर आपण पॅसिव्हाईज करून घेतला, पॅसिव्हाईजमधील जे हेल्पिंग वर्ब आहे ते सुरुवातीला घेतलं आणि राहिलेला भाग लिहून काढला. आर नोट्स रिटन बाय हर हा झाला क्वेश्चन तयार. आता हा जो पॅसिव्हाईज आहे हा पॅसिव्हाईज या सेंटेन्सचा आहे. काय करायचं आहे, जो क्वेश्चन दिलेला आहे क्वेश्चनचं पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार करून घ्यायचं अशा पद्धतीनं. आता पॉझिटिव्ह सेंटेन्सचा पॅसिव्हाईज बनवायचा अशा पद्धतीनं. पॉझिटिव्ह सेंटेन्सचा जो पॅसिव्हाईज बनवला आहे त्यामधील हेल्पिंग वर्ब घ्यायचं सुरुवातीला, बाकी वाक्य लिहून काढायचं आणि क्वेश्चन मार्क द्यायचा, ते ह्या वाक्याचा पॅसिव्हाईज असतं हे लक्ष ठेवायचं. अशा पद्धतीनं प्रॅक्टिस करायची. एकदा प्रॅक्टिस झाली की तुम्ही कोणतंही वाक्य कोणत्याही पद्धतीनं पॅसिव्हाईजमध्ये कन्वर्ट करू शकणार आहेत. चला आणखी काही सेंटेन्सेस पाहूया. पहा, मी एक आता जस्ट आताच एक सेंटेन्स घेतलं होतं, कार्स अँड बसेस पोल्यूट द एअर. आता हे वाक्य जे याचा जर क्वेश्चन बनवायचा असेल तर कसं बनल, कार्स अँड बसेस अनेक वचनी सब्जेक्ट आहे म्हणून डू सुरुवातीला येईल. डू कार्स अँड बसेस पोल्यूट द एअर. आता या ठिकाणी डू सुरुवातीला हेल्पिंग वर्ब आलं आहे त्यामुळं हा यस नो टाईप क्वेश्चन आहे. डू कार्स अँड बसेस पोल्यूट द एअर हा आहे क्वेश्चन. या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला माहीत आहे, व्ही वन असेल तर त्यामधून डू मागे घेतला की आपल्याला यस नो टाईप क्वेश्चन करता येतो सिम्पल प्रेझेंटच्या बाबतीमध्ये. आता या ठिकाणी डू सुरुवातीला घेतलं, डू हे हेल्पिंग वर्ब आहे, ते ऑलरेडी याच्यात दडलेलं असतं, ते फक्त क्वेश्चनसाठी आणि निगेटिव्हसाठी आपल्याला यूज करायचं असतं, पॉझिटिव्ह सेंटेन्सला यूज करायची गरज नाही. मग आपण काय करू, हे डू ही वनमध्ये टाकून देऊया, मग सेंटेन्स काय होईल, कार्स अँड बसेस पोल्यूट द एअर. तुम्हाला काय सांगितलं, जर क्वेश्चन दिलेला असेल तर अगोदर काय करा, त्याचं पॉझिटिव्ह वाक्य बनवून घ्या. तर याचं पॉझिटिव्ह वाक्य काय होईल, कार्स अँड बसेस पोल्यूट द एअर. मग आता याचं पॅसिव्हाईज करून घ्यायचं, मग काय होईल, द एअर इज पोल्युटेड बाय कार्स अँड बसेस. द एअर इज पोल्युटेड बाय कार्स अँड बसेस. आता ह्या पॉझिटिव्ह वाक्यामधून आपण डू मागे घेतला की काय होतो, क्वेश्चन तयार होतो, यस नो टाईप क्वेश्चन. मग आपण ह्या पॉझिटिव्ह पॅसिव्हाईजमधून इज मागे घेतला की क्वेश्चन तयार होईल पॅसिव्हाईजचा. मग इज घेतलं, त्यानंतर द इयर करायचं आहे, फक्त हेल्पिंग वर्ब सुरुवातीला घ्यायचं आहे, बाकीचं वाक्य लिहून काढायचं आहे. Is the air polluted by cars and buses? हा क्वेश्चन तयार झाला. काय केलं आहे आपण विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला असा क्वेश्चन दिला असेल त्याचं पॉझिटिव्ह वाक्य तयार करायचं, पॉझिटिव्ह वाक्याचा पॅसिव्हाईज आपला करता येतो तो पॅसिव्हाईज करून घ्यायचा, पॅसिव्हाईजमधील जे हेल्पिंग वर्ब आहे ते सुरुवातीला घ्यायचं आणि बाकी सेंटेन्स जे आहे ते लिहून काढायचं, तुम्हाला याचा पॅसिव्हाईज झालेला हा आढळून येईल. मग डू कार्स अँड बसेस पोल्यूट द एअर याचं जे आन्सर आहे, याचा जो पॅसिव्हाईज आहे तो आहे इज द एअर पोल्युटेड बाय कार्स अँड बसेस. पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, एकदा तुम्ही अशा पद्धतीनं खूप सारा सराव केला ना
कि मग काय होईल, तुम्हाला असा क्वेश्चन जरी दिलेला असेल तर डायरेक्टली तुम्हाला आन्सर दिसायला लागेल, अशा पद्धतीने तुम्हाला आन्सर करता येईल. पण थोडीशी प्रॅक्टिस होईस तो वाक्य बनवता येईपर्यंत काय करा, क्वेश्चनचं पॉझिटिव्ह सेंटेन्स करा, पॉझिटिव्ह सेंटेन्सचा पॅसिवाईज करा, त्या पॅसिवाईजमधील जे हेल्पिंग वर्ब आहे ते सुरुवातीला घ्या, तुम्हाला त्या येस नो टाईप क्वेश्चनचा पॅसिवाईज झालेला दिसून येईल. अतिशय सोप्या पद्धतीनं प्रॅक्टिस अशा पद्धतीनं करू शकता. आता आपण पाहूया सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये जर निगेटिव्ह सेंटेन्स दिलेला असेल तर त्याचा पॅसिवाईज कसा करायचा. फॉर एक्झाम्पल, आय डो नॉट राईट होमवर्क. आय डो नॉट राईट होमवर्क हे सेंटेन्स तुम्हाला दिलेलं आहे. आता याचा डायरेक्टली पॅसिवाईज कसा करायचा हे जर आपल्याला समजत नसेल तर काय करायचं, ह्याचं पॉझिटिव्ह वाक्य बनवायचं. काय आहे पॉझिटिव्ह सेंटेन्स? आय राईट होमवर्क. आता याचा पॅसिवाईज तर आपल्याला करता येतो. काय केलं, ऑब्जेक्ट जो आहे तो सुरुवातीला घेतला. होमवर्क इज राईटचं थर्ड फॉर्म, रिटर्न बाय मी. पॉझिटिव्ह वाक्याचा आपण काय केलं, पॅसिवाईज बनवला. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणतंही सेंटेन्स निगेटिव्ह बनवायचं आहे ना तर त्यासाठी आपल्याला हेल्पिंग वर्बची गरज असते. मग या ठिकाणी डू हे हेल्पिंग वर्ब यूज केलेलं आहे, मग त्याला नॉट यूज केला की निगेटिव्ह सेंटेन्स तयार होतं. आता मी तुम्हाला हे सांगितलं की ह्या V1 मधून डू बाजूला घ्या, त्याला नॉट यूज करा, निगेटिव्ह सेंटेन्स तयार होईल. मग आता या ठिकाणी डू जे आहे ते हेल्पिंग वर्ब आहे की नाही, त्या हेल्पिंग वर्बला आपण काय यूज केलं, नॉट यूज केल्यामुळं काय झालं, निगेटिव्ह सेंटेन्स तयार झालं. मग या ठिकाणी जे इज आहे हे सुद्धा काय आहे, हेल्पिंग वर्ब आहे. याला नॉट जर यूज केलं तर निगेटिव्ह पॅसिवाईज होईल की नाही, डेफिनेटली होणार आहे. मग होमवर्क इज नॉट, होमवर्क इज नॉट रिटर्न बाय मी, अशा पद्धतीनं हा पॅसिवाईज तयार होईल. मग ह्या पॉझिटिव्ह वाक्याचा हा पॅसिवाईज असतो तर ह्या निगेटिव्ह वाक्याचा हा पॅसिवाईज असतो. अशा पद्धतीनं थोडीशी प्रॅक्टिस करा, तुम्हाला सर्व कॉन्सेप्ट क्लिअर होतील. आणखी एक सेंटेन्स पाहूया. सी डज नॉट आस्क क्वेश्चन्स. सी डज नॉट आस्क क्वेश्चन्स हे सेंटेन्स आहे. मी तुम्हाला काय कॉन्सेप्ट सांगितली होती की V5 मधून डज निघलं की खाली V1 शिल्लक राहतं. मग हे डज जर याच्यामध्ये टाकलं तर याला यस किंवा ES प्रत्यय लागेल. ओके, तर या ठिकाणी यस प्रत्यय लागेल. मग आपण याचं पॉझिटिव्ह वाक्य बनवून घेऊ. काय होईल, सी आस्क क्वेश्चन्स. सी आस्क क्वेश्चन्स. आता या ठिकाणी हे झालं पॉझिटिव्ह सेंटेन्स, याचं काय करूया, पॅसिवाईज करूया. क्वेश्चन्स अनेक आहेत म्हणून आर आस्क थर्ड फॉर्म, आस्क्ड बाय हर. क्वेश्चन्स आर आस्क्ड बाय हर हा झाला पॉझिटिव्ह वाक्याचा पॅसिवाईज. मग या ठिकाणी डज जे आहे ते हेल्पिंग वर्ब आहे, त्याला काय केलं आहे, नॉट यूज केलं आहे. पा या ठिकाणी हेल्पिंग वर्ब डज आहे, हेल्पिंग वर्बला नॉट यूज केला त्यामुळे हे सेंटेन्स निगेटिव्ह तयार झालं. आता या ठिकाणी हे पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, पॉझिटिव्ह सेंटेन्सचा आपण काय केला, पॅसिवाईज केला. आता पॅसिवाईज केल्यानंतर याच्यामध्ये आपलं हेल्पिंग वर्ब काय सापडलं, आर. मग आपण या आरला जर नॉट यूज केलं तर हे पण काय होणार आहे, निगेटिव्ह सेंटेन्स तयार होणार आहे. मग काय होईल, क्वेश्चन्स आर नॉट आस्क्ड बाय हर. अशा पद्धतीनं प्रॅक्टिस करू शकताय. वी डू नॉट जनरेट आवर ओन एन्व्हायरमेंट. वी डू नॉट जनरेट आवर ओन एन्व्हायरमेंट. आता हे जर सेंटेन्स पाहितलं तर या ठिकाणी
वी हा अनेकवचनी सब्जेक्ट आहे म्हणून डू नॉट यूज केले. आता हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, याचा डायरेक्टली पॅसिव्ह वॉइस कसा करायचा तुम्हाला माहीत नाही, पण पॉझिटिव्ह वाक्याचा पॅसिव्ह वॉइस कसा करायचा हे तुम्हाला माहीत आहे. मग जनरेट हे वर्ब आहे, आवर ऑन इन्व्हायरमेंट हे एक ऑब्जेक्ट आहे. मग आता आपण काय करूया, याचं पॉझिटिव्ह वाक्य बनवूया. वी, कारण हे डू याच्यामध्ये टाकलं आणि निगेटिव्ह सेंटेन्स जे आहे ते पॉझिटिव्ह बनवलं, आपण नॉट काढून टाकूया. काय होईल पॉझिटिव्ह सेंटेन्स? वी जनरेट आवर ऑन इन्व्हायरमेंट, हे पॉझिटिव्ह वाक्य आपल्याला बनवता आलं. आता ह्या पॉझिटिव्ह वाक्याचा पॅसिव्ह वॉइस बनवून घेऊया. आवर ऑन इन्व्हायरमेंट हा काय आहे? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट कुठे येईल? सुरुवातीला. आवर ऑन इन्व्हायरमेंट एकवचनी आहे म्हणून इज, जनरेटचं थर्ड फॉर्म जनरेटेड बाय अस. आता या पॉझिटिव्ह वाक्याचा हा झाला पॅसिव्ह वॉइस. आता हा जो पॅसिव्ह वॉइस आहे याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब आहे इज. या पॉझिटिव्ह वाक्याचा पॅसिव्ह वॉइस हा आहे. आता या पॅसिव्ह वॉइसमध्ये जे हेल्पिंग वर्ब आहे त्याला जर नॉट यूज केलं तर तुम्हाला ह्या निगेटिव्ह वाक्याचा पॅसिव्ह वॉइस सापडेल. मग काय होईल? आवर ऑन इन्व्हायरमेंट इज, आवर ऑन इन्व्हायरमेंट इज नॉट जनरेटेड बाय अस. आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण पाहितलं की जर येस नो टाईप क्वेश्चन दिलेलं असेल तर काय करा, त्याला पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये कन्वर्ट करा. पॉझिटिव्ह सेंटेन्सचा पॅसिव्ह वॉइस बनवा. पॅसिव्ह वॉइसमधील जे हेल्पिंग वर्ब आहे ते वाक्याच्या सुरुवातीला घ्या, तुम्हाला ते येस नो टाईप क्वेश्चनचा पॅसिव्ह वॉइस झालेला दिसून येईल. आणि क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही ज्यावेळेस आपण हेल्पिंग वर्बनं वाक्याची सुरुवात करतो. त्याचबरोबर निगेटिव्ह सेंटेन्सच्या बाबतीत ही तुम्हाला तोच फॉर्म्युला मी सांगितला, जे निगेटिव्ह सेंटेन्स आहे त्याला पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये कन्वर्ट करा. पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये कन्वर्ट केल्यानंतर त्याचा पॅसिव्ह वॉइस बनवा. तुम्ही जो पॅसिव्ह वॉइस बनवला आहे त्यामधील जे हेल्पिंग वर्ब आहे, पॅसिव्ह वॉइसमधील जे हेल्पिंग वर्ब आहे त्याला नॉट यूज करा, तुम्हाला त्या निगेटिव्ह सेंटेन्सचा पॅसिव्ह वॉइस झालेला दिसून येईल. अशा पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. निगेटिव्ह सेंटेन्स जर असेल, वाक्याची सुरुवात जर सब्जेक्टनं झालेली असेल तर शेवटी तुम्ही फुलस्टॉप द्यायचा असतो. वाक्याची सुरुवात जर हेल्पिंग वर्बनं झालेली असेल तर शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा असतो. तर तुम्ही खूप साऱ्या सेंटेन्सची अशा प्रॅक्टिस करा. जसजशी प्रॅक्टिस करत जाल, तुम्ही एकदा खूप सारा सराव केला की तुम्हाला हे सर्व प्रक्रिया करत बसायची गरज नाही आहे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह तुम्ही पुन्हा डायरेक्टली सेंटेन्स पाहताच त्याला ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह कन्वर्ट करू शकणार आहेत. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या कॉन्सेप्ट्स आपण आज आपण पाहितलेले आहेत. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये जर WH क्वेश्चन असेल तर त्याचा पॅसिव्ह वॉइस कसा बनवायचा. तुम्ही जर MPSC ची प्रॅक्टिस करत असाल, UPSC, रेल्वे, SSC, CGL, ग्रामसेवक, तलाठी कुठलीही तयारी करत असाल, तुम्हाला अशा पद्धतीचं ग्रामर विचारलं जातं त्या त्या टॉपिकशी रिलेटेड. जसं की पॅसिव्ह वॉइसशी रिलेटेड जे क्वेश्चन्स आलेले आहेत इथून मागील प्रश्नपत्रिकांमध्ये स्पर्धा परीक्षेच्या, ते सुद्धा क्वेश्चन्स मी या ठिकाणी घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला आणखी सराव व्हायला मदत होईल. चला तर आता पुढील लेक्चरमध्ये भेटूयात. थँक्यू.